परत एकदा उजव्या हाताकडून मारा करेल, पहिला चेंडू असेल रोशन याच्यासाठी बॅट टुकून आव्हान केलं देखील जात आहे. पहिला चेंडू इथे मात्र अप्रतिम गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल. अचूक टप्पा मेंटेन केला जातोय. बाईक स्वरूपात चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका अतिरिक्त धावेने संघाचं खातं खोललं जातंय. धावांचं इथे श्री गणेश होताना पाहायला मिळालाय. आता मात्र येणारे 22 चेंडू आणि 29 धावांची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी सावी स्पोर्ट्स संघाला. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून अक्षय तयार होताना पाहायला मिळेल. पंचाच्या उजव्या हाताकडून पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करतोय. अप्रतिम गोलंदाजी अचूक टप्पा वारंवार त्याच्या माध्यमातून मेंटेन केला जातोय. भलं मोठं रनअप घेऊन गोलंदाजी करताना माहेर असलेला गोलंदाज पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा अप्रतिम टप्पा अकोट टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. निर्धाव चेंडूची ते वारंवार सांगता करताना पाहायला मिळाले. आता मात्र मैदानामध्ये समीकरण बदललं. येणारे 21 चेंडू आणि 29 धावांची गरज आहे. धावसंख्या 1 या धावसंख्येवरती रोखली जाते. एक गडी पहिल्या चेंडूवरती गारद केला जातोय. आता होतं स्ट्रायकिंग एंडवरती रोशन, नॉन स्ट्राईक एंडवरती आपल्याला शैलीच पाहायला मिळाला. इथे मात्र लक्षाच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला जातो. एक धाव तरी ते धावून कंप्लीट केली देखील जाते. एका धावेने समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 2 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. आता मात्र स्ट्रायकिंग एंडवरती नवीन फलंदाज शैलेश पाहायला मिळतोय. पहिल्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. 4 चेंडू इथे फेकले देखील जाते. अजूनही पहिल्या षटक प्रगती होत असं येणार 2 चेंडू असतील. 20 चेंडू आणि 28 धावांची गरज. पुढील चेंडू ऑप्शनच्या दिशेने फटका खेळला जरूर जातो. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाईल. एका धावेवरती समाधान मानावं देखील लागणार आहे. एकेरी आणि दुहेरी धावांवरती जास्त इथे विश्वास दोन्ही फलंदाज दाखवताना पाहायला मिळतील. पहिले षटक प्रगती होत असताना येणारा अंतिम चेंडू आपल्याला पाहायला मिळेल. सगळ्याची धावसंख्या रोखली जाते 3 या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला रोशन पाहायला मिळतो. बॅट टोकून आव्हान केले जाते. अप्रतिम गोलंदाजी तेच तर्रार गोलंदाजी आपल्याला अक्षयच्या माध्यमातून पाहायला मिळेल. पुन्हा एकदा अकोट टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. पंचांकडे दाद मागितली जाते. नक्कीच मंच अपील ते नाकारताना पाहायला मिळतील. अप्रतिम गोलंदाजी आपल्या अक्षयच्या माध्यमातून पाहायला मिळाले. पहिल्या षटकामध्ये केवळ आणि केवळ इथे 2 धावा त्याने खर्च केल्या. एक अतिरिक्त बँक स्वरूपात धाव संघाला दिली देखील जाते. संघाची धावसंख्या पहिल्या षटकाच्या अखेरीस एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 3 धावसंख्या पाहायला मिळाली. यानंतर होणारा सामना असेल प्रशांत 11 संघाच्या विरोधामध्ये सह्याद्री बॉयज. एकनाथ त्याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिल्या संघाकडून दुसरं षटक घेऊन आपल्याला एकनाथ पाहायला मिळेल. चांगली गोलंदाजी करावी लागेल. निर्धाव चेंडू इथे फेकावे लागतील. येणाऱ्या 18 चेंडूवरती 27 धावांची गरज आहे. संघाची धावसंख्या पहिल्या षटकाच्या अखेरीस एका गड्याच्या मोबदल्यामध्ये आपल्याला 3 ही धावसंख्या पाहायला मिळते. एकनाथ गोलंदाजी मार करून तयार. पुढील चेंडू इथे मात्र अकोट टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. निर्धाव चेंडूची हे सांगता घडताना पाहायला मिळाले. अप्रतिम गोलंदाजीचा इथे नमुना पेश केला जातोय. अक्षयकडून सुद्धा चांगली गोलंदाजी केली. त्याच प्रकारची गोलंदाजी इथे आपल्याला एकनाथच्या माध्यमातून पाहायला मिळते. या ठिकाणी दोन्ही संघादरम्यान नाणेफेकीचा कौल केला जातो. आदरणीय निलेश साळवी यांना विनंती करतो ज्यांच्या मदतीने आपल्याला आकर्षक असे गॉगल्स या ठिकाणी मॅन ऑफ द मॅच साठी दिलेले त्यांची शुभेच्छा पण या ठिकाणी नाणेफेकीचा कौल ठरवताना पाहतो.
दाखल केला देखील जातोय. करणला इथे उभं राहणं गरजेचं आहे. गोलंदाजीचा भार एकनाथ वरती सोपवलाय. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी करतोय. एकही धाव खर्च करतोय. एका गड्याला घारात केला देखील जातोय. तिसरा चेंडू इथे मात्र मोठा फटका घ्यायचा प्रयत्न होता. चेंडू नक्की शरीराला आदळ होते. एक धाव इथे कंप्लीट केली देखील जाते. याच एका धावेने संघाची धावसंख्या 4 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. हेडर अजूनही 15 चेंडूवरती 27 धावांची गरज असणार आहे 26 स्पोर्ट्सच्या संघाला. गोलंदाजी मार करून एकनाथ तयार. उत्कृष्ट टप्पा इथे वारंवार त्याच्या माध्यमातून मेंटेन केला जातोय. पुन्हा एक आपली चेंडू इथे मात्र मोठा फटका लेक्शरच्या दिशेने खेळ हा चालू जात आहे. परंतु चेंडू ट्रॅव्हल होतोय. एक धावेसाठी केवळ आणि केवळ इथे एक धाव या फटक्यावरती आपल्याला पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या 5 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. अजूनही संघ क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झालाय. येणारे आता 14 चेंडू आणि 25 धावांची गरज. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना येणारे अजूनही 2 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. संघाची धावसंख्या रोखली जाते. 2 गाड्यांच्या मोबदल्याने केवळ आणि केवळ धावफलकावरती धावा 5 लागताना पाहायला मिळाल्यात. कुठेतरी आता आक्रमक फलंदाजी करावी लागेल. एक दुसरा इथे मोठा फटका येणं गरजेचं आहे. तशाच प्रकारचा हा फटका मारायचा प्रयत्न होता परंतु चेंडू ट्रॅव्हल होता. साळवे यांच्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कौल उडवला जातो आणि सह्याद्री बॉईज म्हणजे जयलूनं हा टॉस जिंकलेला आहे. या ठिकाणी त्यांचा निर्णय आपल्याला काही क्षणापेक्षा कळवतील. आदरणीय सुधाकरजी लाड म्हणजे जेवीचे पप्पा यांची टीम आहे. संघ मालक स्वतः सुधाकर लाड आहेत ज्यांचं चांगल्या प्रकारचं योगदान या स्पर्धेसाठी आहे. जेवी आपला निर्णय ताबडतोब आम्हाला कळवायचा आहे. गोलंदाजी मार करून एकनाथ तयार. चेंडू असेल इथे मात्र मोठा फटका लेक्शरच्या दिशेने जरूर खेळला जातोय. चेंडूला पाठवला जाईल बॉर्डर लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी अलीगड आणि केला 6 धावांचा कर. करंटच्या माध्यमातून येतो एक घणाघाती षटकार. या ठिकाणी सह्याद्री बॉईज बॅटमधून आपल्याला घणाघाती षटकार पाहायला मिळालाय. संघाची धावसंख्या पुढे सरकली. 12 या धावसंख्येवरती आक्रमक फटका आपल्याला रोशनच्या बॅटमधून पाहायला मिळालाय. सह्याद्री बॉईज कळवणे या संघानं क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं. 2 षटकांचा इथे खेळ संपतोय. 2 षटकाच्या अखेर संघाची धावसंख्या 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 12 वरती जाऊन पोहोचले. आता मात्र येणारे 12 चेंडू आणि 18 धावांची गरज आहे. अफलातून फटका आपल्याला रोशनच्या बॅटमधून पाहायला मिळाला होता. नक्कीच एकनाथ वरती आक्रमण चढवलं गेलं. अंतिम चेंडूवरती ते षटकार ठोकला देखील जातोय. येणारे आता 12 चेंडू आणि 18 धावांची गरज. 9 धावांचे इथे रनरेट इथे मेंटेन करावा लागेल. येणारे 12 चेंडू आणि 18 धावांची गरज आहे. कोणत्या गोलंदाजावरती विश्वास दाखवला जाणार हे देखील बघणं गरजेचं. आता मात्र स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला करण पाहायला मिळतं. नॉन स्ट्रायक एंड वरती आपल्याला आक्रमक फलंदाज रोशन पाहायला मिळतो. वैयक्तिक 7 चेंडू आणि 9 धावांवरती फलंदाजी करताना करण या सामन्यामध्ये पाहायला मिळालाय. सुशांत त्याच्यावरती आता विश्वास दाखवला जातोय. वैयक्तिक कुठेतरी पहिला आणि संघाकडून तिसरं एक महत्वाचं षटक घेऊन आपल्याला सुशांत पाहायला मिळेल. 12 चेंडूवरती 18 धावांची गरज आहे. संघाची धावसंख्या 2 षटकाच्या अखेरीस 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आपल्याला 12 पाहायला मिळाले. गोलंदाजी मार करून सुशांत तयार होईल. पहिला चेंडू असेल स्ट्रायकिंग एंड वरती करण पाहायला मिळतं. इथे मात्र मोठा फटका जरूर खेळला जातोय. आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली देखील जाते. अचूक टप्पा मेंटेन केला जातोय. निर्धाव चेंडूची ते सांगता घडताना पाहायला मिळाले. अफलातून गोलंदाजी आपल्याला पांडवराज जिल्ह्यामध्ये संघाची पाहायला मिळते. 11 चेंडू आणि 18 धावांची गरज आहे. अजूनही संघाची धावसंख्या 12 या धावसंख्येवरती रोखली जाते. पुन्हा एकदा सुशांत तयार. पंचांच्या डाव्या हाताकडून पुढे चेंडू घेऊन इथे मात्र पुन्हा एकदा अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळते. अचूक टप्पा वारंवार मेंटेन केला देखील जात आहे. पंचांचा इशारा जर आमच्यापर्यंत येतोय. चेंडू निर्धाव जातोय. कोणती धाव या चेंडूवरती घेतली जात नाही. बॅक टू बॅक 2 चेंडू इथे निर्धाव फेकले देखील जात आहेत. आता मात्र दबाव करणवरती तर पाहायला मिळणार आहे. दबावामध्ये नक्कीच प्रभाव पाडावा लागेल. एकतरी मोठा इथे फटका येणं गरजेचं आहे. येणारे नक्कीच संघाची
धावसंख्या 17 वरती जाऊन पोहोचले. येणाऱ्या 7 चेंडूवरती अजूनही 13 धावांची गरज आहे. चांगली फलंदाजी ते होणं गरजेचं आहे. या एका चेंडूवरती एक घडाघाती षटकार किंवा चौकार येणं गरजेचं आहे. स्ट्रायकिंग गेटवरती आपल्याला करण पाहायला मिळतंय. करण वरती नक्कीच दबाव असेल. करण कडून हवी तशी फलंदाजी आपल्या संघासाठी होत नाहीये. इथे मात्र अंतिम चेंडू, इथे मात्र अकोट टप्प्यावरती पुन्हा एकदा गोलंदाजी केली देखील जाते. इथे मात्र अप्रतिम आपल्याला यशकडून पाहायला मिळते. मोठा धक्का आपल्याला लागताना करण याच्या रूपात पाहायला मिळालाय. धक्का क्रमांक 3 17 धावसंख्येवरती लागलाय. संघाची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते 3 षटकाच्या अखेरीस 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 17 धावा. असणार आहे. संघाची धावसंख्या 3 गाड्यांच्या मोबदल्याने 21 वरती जाऊन पोहोचली आहे. महेश वरती नक्कीच दबाव असेल. ते दबावामध्ये प्रभाव पाडावा लागेल. निर्धाव चेंडू इथे फेकावे लागतील. स्ट्रायकिंग गेट वरती आक्रमक फलंदाज रोशन पाहायला मिळतोय. एकदा पुढील चेंडू घेऊन इथे मात्र एक धाव तरी इथे धावून कंप्लीट केली देखील जाते. पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत येईल. इथे मात्र धावाची संधी निर्माण झाली आहे. धावबाद होताना आपल्याला अमित पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक 14 आपल्याला पाहायला मिळालाय. नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येईल. वाईट चेंडू धावून एक धाव कंप्लीट केली जाते. वाईट +1 टोटली चेंडूवरती 2 धावा. या 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली. 23 या धावसंख्येवरती धावबाद होताना आपल्याला अमित पाहायला मिळाला. दुसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये थोडंसं कॉलिंग आपल्याला खराब पाहायला मिळालं. धक्का क्रमांक 14 23 या धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळेल. आता मात्र येणाऱ्या 5 चेंडूवरती 7 धावांची गरज आहे. मैदानामध्ये वारंवार समीकरण बदलताना पाहायला मिळतंय. महेशला कुठेतरी अतिरिक्त धावा रोखाव्या लागतील. अचूक टप्पा इथे मेंटेन करावा लागेल. निर्धाव चेंडू फेकणं गरजेचं आपल्या संघासाठी. पांडवराच्या संघाकडून पहिले 2 षटक आपल्याला अप्रतिम पाहायला मिळाले. तो नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये मिथुनला दाखल केला देखील जात आहे. स्ट्रायकिंग गेट वरती एक हार्ड लिटर फलंदाज आपल्याला रोहन पाहायला मिळतोय. ज्याच्या बॅट मध्ये आपल्याला 1 षटकार आणि 1 चौकार आपल्याला पाहायला मिळाला. आक्रमक फलंदाजासाठी ज्याला ओळखला जातो. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून महेश तयार. 5 चेंडू आणि 7 धावांची गरज आहे. इथे मात्र पुन्हा एकदा अवांतर धाव. नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. निर्धाव चेंडूची ते सांगता घडताना पाहायला मिळते. अचूक टप्पा मेंटेन केला जातोय. महेश कडे अशाच प्रकारच्या गोलंदाजीची गरज असेल. अजून 1 ते 2 चेंडू इथे निर्धाव फेकले तर सामन्यामध्ये अजून आपल्याला रंगत येताना पाहायला मिळेल. येणारे आता 4 चेंडू आणि 7 धावांची गरज आहे. स्ट्रायकिंग गेट वरती आपल्याला रोशन पाहायला मिळतोय. 10 चेंडू आणि 14 धावांवरती फलंदाजी करताना रोशन पाहायला मिळालाय. इथे मात्र आक्रमक फटका खेळा देखील जातोय. क्षेत्ररक्षकाकडून थोडीशी आपल्याला चूक घडताना पाहायला मिळाली. चेंडूवर ट्रॅव्हल केला जातोय. चेंडूला पाठवला जातोय बॉर्डरच्या बाहेर. 6 धावांसाठी अजूनही 1 धावाची गरज आहे. सामना अजूनही संपलेला नाही आहे. अजूनही 1
फिक्स काय नक्कीच पंचांचा इशारा आमच्या पुरते नो चेंडूचे नो प्लस 6 तुटले चेंडूवरती 7 धावा. या 7 धावांच्या मदतीने सावी स्पोर्ट्सचा संघ विजय संपादन करताना पाहायला मिळालाय. काय फुलातून गोलंदाजी आपल्याला रोशनच्या बॅट मध्ये पाहायला मिळाले. 11 चेंडू आणि 20 धावांची ताबडतोड गोलंदाजी आपल्या संघासाठी रोशन करताना पाहायला मिळालाय. आताच्या मॅचचा आपल्याला मॅन ऑफ द मॅच